Good morning friend. I am SN Asole, craft instructor welder, Government Industrial Training Institute पांढरकोडा, तालुका केळापूर, डिस्ट्रिक्ट यवतमाळ. आज आपण आर्क वेल्डिंग मधील पोलॅरिटी इन डीसी आर्क वेल्डिंग हा टॉपिक पाहणार आहोत. मित्रहो, वेल्डिंग करत असताना आपल्याला उष्णतेमध्ये विभाजन करावे लागते. उष्णतेमध्ये विभाजन करण्याच्या क्रियेला पोलॅरिटी असं म्हटलं जातं. अशा प्रकारची त्याची डेफिनेशन तयार होते. तर आपण आता समोरची प्रक्रिया आपण या ठिकाणी पाहूया. मित्रो, या ठिकाणी तुम्हाला जो जॉब ड्रॉइंग दाखवला गेलेला आहे हा एसी सर्किटचा. एसी म्हणजे अल्टरनेटिव्ह करंट म्हणजे वेल्डिंग ट्रान्सफॉर्मर. तर वेल्डिंग ट्रान्सफॉर्मर मध्ये आपल्याला पोलॅरिटी मिळत नाही. तर का मिळत नाही तर या जॉब ड्रॉइंग वर आपल्याला दिसून पडेल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता याचे पॉवर सोर्स एसी वेल्डिंग ट्रान्सफॉर्मर वापरलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला जे करंट अर्थिंग दिलेलं आहे किंवा लीड केबल दिलेली आहे, पॉझिटिव्ह टर्मिनलला ही अर्थिंग दिलेली आहे या ठिकाणी, आणि निगेटिव्ह करून इलेक्ट्रोड होल्डर हा कनेक्ट केले गेलेला आहे. परंतु या ठिकाणी एसी सर्किट मध्ये काय होत असते, याची जी फ्रिक्वेन्सी असते मित्र हो, याची जी फ्रिक्वेन्सी असते तर 50 Hz म्हणजे अशानुसार ती फ्रिक्वेन्सी कमी जास्त होत असते. 50 एका सेकंदामध्ये 50 वेळा ती कमी जास्त होत असते. या कारणास्तव आपल्याला ही पोलॅरिटी वेल्डिंग ट्रान्सफॉर्मर मध्ये मिळत नाही. या ठिकाणी पाहू शकता हे म्हणजे पॉझिटिव्ह कडून निगेटिव्ह कडे आणि निगेटिव्ह कडून पॉझिटिव्ह कडे ही असे जी सायकल असते तर याच्यामध्ये अडचण निर्माण होतात आणि त्या ठिकाणी मग आपल्याला करंट हा पाहिजे त्याप्रमाणे म्हणजे ज्या भागाकडून आपल्याला जो करंट पाहिजे तो त्या ठिकाणी मिळत नसतात. तर त्यावेळेस त्याकरता आपल्याला पोलॅरिटी मिळवण्याकरता डीसी वेल्डिंग जनरेटरची आपल्याला त्या ठिकाणी सोय करावी लागते, वापर करावा लागतो. तर तो कसा बघा. तर या ठिकाणी तुम्ही जॉब डायग्राम पाहू शकता. इलेक्ट्रोड निगेटिव्ह और स्ट्रेट पोलॅरिटी, डायरेक्ट करंट इलेक्ट्रोड निगेटिव्ह. मित्र हो, वेल्डिंग डीसी जनरेटर मध्ये जर इलेक्ट्रोड होल्डर केबलचे कनेक्शन जर हे निगेटिव्ह टर्मिनलला जर केले असेल आणि अर्थिंग हे पॉझिटिव्ह टर्मिनलला जर केले असेल तर अशा पोलॅरिटीला स्ट्रेट पोलॅरिटी असे म्हणतात. तर स्ट्रेट पोलॅरिटी मध्ये आपल्याला पॉझिटिव्ह टर्मिनल कडून 66.66% एवढी उष्णता मिळते आणि निगेटिव्ह कडून आपल्याला 33.33% उष्णता ही मिळत असते. आणि याचा जो वापर जो करणार असतो आपण मित्र हो, स्ट्रेट पोलॅरिटीचा वापर हा साधारणतः माइल्ड स्टील, कास्ट आयर्नला किंवा हेवी मटेरियलला वेल्डिंग करण्यासाठी स्ट्रेट पोलॅरिटीचा वापर हा केला जातो. त्यानंतर पाहणार आपण इलेक्ट्रोड पॉझिटिव्ह और रिव्हर्स पोलॅरिटी, डायरेक्ट करंट इलेक्ट्रोड पॉझिटिव्ह. तर या आकृतीमध्ये पाहू शकता इलेक्ट्रोड होल्डर केबल हा पॉझिटिव्ह टर्मिनलला कनेक्ट केलेला आहे आणि अर्थिंग केबल ही ग्राउंड क्लॅम्पला हे ठिकाणी कनेक्ट केलेली आहे. तर यामध्ये पाहू शकता डीसी वेल्डिंग जनरेटरची रचना या ठिकाणी दाखवलेली गेलेली आहे. तर याच्यामध्ये उष्णता ही पॉझिटिव्ह कडून म्हणजे इलेक्ट्रोड होल्डर कडे 66.66% आणि अर्थिंग कडून 33.33% उष्णता दिल्या गेलेली आहे. तर याचा अर्थ असा होतो या ठिकाणी जो काही इलेक्ट्रोड आपण वापरणार असतो तर या ठिकाणी उष्णता जास्त असल्यामुळे हा इलेक्ट्रोड प्रथम हा वितळणारा आहे आणि त्यानंतर अर्थिंग कडून उष्णता ही कमी मिळत असल्यामुळे आपल्याला ही रिव्हर्स पोलॅरिटी ही नॉन फेरस वेल्डिंग करण्याकरता ती वापरावी लागते. जसे अॅल्युमिनियम आहे, कॉपर आहे, ब्रास आहे, असे जे नॉन फेरस मटेरियल आहे याकरता कमी उष्णतेची गरज असते. म्हणून या ठिकाणी आपल्याला रिव्हर्स पोलॅरिटी आवश्यकता भासत असतात. तर अशा प्रकारे आपण पाहू शकता ही उष्णता आपल्याला म्हणजे उष्णता कोण्या भागाकडून कोण्या टर्मिनल कडून आपल्याला कमी अधिक मिळते याची जर आपल्याला पडताळणी करायची असेल तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. वॉटर टेस्ट. आता एका भांड्यामध्ये जर तुम्ही इलेक्ट्रोलायटिक वॉटर जर घेतले असेल आणि त्याच्यामध्ये 2 टर्मिनल डीसी वेल्डिंग मशीन 2 कनेक्शन जर टाकले असेल, एक निगेटिव्ह आणि एक पॉझिटिव्ह, आणि त्या ठिकाणी ज्या भागाकडे तुम्हाला जे बबल्स हे लेस असतात, कमी असतात, त्या आणि ज्या भागाकडून बबल्स हे जास्त असतात तर त्या मोर बबल्स भाग जो असतो तो हा निगेटिव्ह असतो आणि बबल्स ज्या भागाकडे कमी असतात तो पॉझिटिव्ह असतो. तर अशा प्रकारे सुद्धा आपल्याला ही उष्णतेची विभागणी कशी करतात हे आपल्याला पाहता येते. धन्यवाद.